नमस्कार. रोजच्या काही आनंद वार्ता घेऊन मी आले आहे आजचा पॉझिटिव्ह डोस या आपल्या खास सेगमेंटमध्ये. तर आजची पहिली बातमी आहे 2022-23 या शैक्षणिक वर्षासाठी मनोहर पर्रीकर गोवा स्कॉलर योजना 2018 अंतर्गत राज्यातल्या 30 विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपसाठी निवड करण्यात आली आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत मनोहर पर्रीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्य सरकारमार्फत ही स्कॉलरशिप दिली जाते. निवड झालेले हे विद्यार्थी देश तसेच परदेशातील नामवंत विद्यापीठांमध्ये पदव्युत्तर तथा डॉक्टरेट पदवीचा अभ्यास करतील. बायोमेडिकल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल पॉवर इंजिनिअरिंग, बिझनेस ॲनालिटिक्स, संगीत व व्यवस्थापन अशा विविध क्षेत्रातून ते हा अभ्यास करणार आहेत. राज्य सरकारच्या नागरी पुरवठा खात्यामार्फत सुरू झालेल्या अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना सिलेंडर रिफिलिंगची अनुदानाची 2 महिन्याची रक्कम वर्ग झाली आहे. नागरी पुरवठा खात्याचे संचालक गोपाळ पारसेकर यांनी याबाबत गोमंतकला माहिती दिली आहे. तसंच सप्टेंबर महिन्याचं अनुदान या चतुर्थीपूर्वी त्यांच्याकडे जमा होईल असं त्यांनी सांगितलंय. राज्यात या योजनेची 11,169 लाभार्थी कुटुंब आहेत आणि याबरोबरच कोकणी भाषा मंडळाचे पुरस्कार जाहीर झालेत. ज्येष्ठ कोकणी साहित्यिक पांडुरंग गावडे यांना भाषा मंडळाचा प्रतिष्ठेचा सेवा पुरस्कार जाहीर झालाय, तर जुझे डायस यांना पत्रकारिता पुरस्कार देण्यात येणार आहे. याशिवाय हरीश कामत, सुहासिनी प्रभुगावकर, उदय म्हांबरे, मिनिन अल्मेदा, कश्मीरी पावसकर, डॉक्टर तन्वी बांबोळकर, मिलिंद भामल, उमेश सरदेसाई, वसंत सैल या सर्वांनाही विविध पुरस्कार प्राप्त झाले. सर्व पुरस्कार प्राप्त साहित्यिकांचं खूप खूप अभिनंदन. याचबरोबर तुमच्याकडे काही आनंद वार्ता असतील तर आम्हाला नक्की सांगा. आमचं दैनिक गोमंतक TV हे YouTube चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि नेहमीचंच पण महत्त्वाचं पॉझिटिव्ह व्हा आणि पॉझिटिव्ह राहा.